संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त वेंगुर्ल्यात सातेरी व्यायामशाळा यांच्या शरीर सौष्ठवपटूंनी 10,000 जोर बैठका काढून श्री हनुमानाला वंदन करत एक आगळा वेगळा उपक्रम राबवलाय। नमस्कार। शक्ती देवता श्री बजरंग बलीची उपासना करत असताना आज या धकाधकीच्या जीवनामध्ये विशेषतः जो आमचा तरुण वर्ग आहे किंवा नवीन जे बालक आहेत, विद्यार्थी आहेत, यांच्यापर्यंत हा एक छोटासा संदेश देण्याच्या निमित्तानं सातत्याने गेली 24 वर्षे आम्ही हा उपक्रम राबवत आहोत। उपक्रम एकदम सोपा आहे। हनुमानाची उपासना करत असताना या हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने प्रत्येक विद्यार्थ्याने किंवा प्रत्येक भाविकाने आपल्या वैयक्तिक आरोग्याची काळजी राखण्याच्या दृष्टीने किमान कमीत कमी जोर बैठका, थोडे अर्थात व्यायाम करावा, हा याच्या मागचा उपक्रमाच्या मागचा हेतू आहे। प्रत्येक व्यायामपटूने जोर आणि बैठका आपल्याला जमतील तशा अशा या ठिकाणी मारून या हनुमान चरणी हा जोर बैठकांचा अभिषेक पूर्ण करायचा आहे। त्या पद्धतीने आमचे सर्व व्यायामपटू थांबून किंवा एकाच वेळेला 100 जोर आणि 100 बैठका अशा पद्धतीने व्यायामपटूने जवळजवळ प्रतिवर्षीप्रमाणे 5,000 जोर आणि 5,000 बैठका हा संकल्प यावर्षी देखील पूर्ण केलेला आहे। प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी या सर्व तमाम व्यायामपटूने 5,000 जोर आणि 5,000 बैठका अभिषेक संकल्प पूर्ण केलेला आहे। हे आमचं 24वे वर्ष आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाने हे आपल्या वैयक्तिक आरोग्याची काळजी घ्यावी आणि हनुमानाची उपासना करत असताना आपण किमान व्यायाम, जोर बैठक यासारख्या सहज सोप्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण कराव्यात आणि आपलं आरोग्य मजबूत राखावं, हा या उपक्रमाचा मागचा अपेक्षित आहे। व्यायाम प्रसार अभियान। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।